Hello everyone, welcome all of you in this pharmaceutical chemistry 2 lecture session for the D pharmacy. So in previous lecture we have started with steroidal drugs. Okay, in that we have covered certain introductory part, that is what is meant by steroid and basic steroidal molecules. Okay, so today we are going to finish with another part. So we have seen the classification of steroid. There is 4 groups: sex hormone, glucocorticoids, mineral corticoids and cardiac glycoside. Then we have seen what are the androgens, estrogens and progesterone. Then we have seen the mechanism of action of this steroidal receptor. Then we have covered certain compound like betamethasone, corticosone, hydrocortisone, prednisolone, and next compound is the progesterone. Okay, so we have covered with up to the prednisolone. Next remaining compound are progesterone, testosterone, Oyster Diol and Nandrolone. Okay, so let's start with today's compound, that is progesterone. Okay, so this progesterone is a 5 alpha pregnine derivative which has double bond between position 4 and 5 and 2 keto group at position 3 and 20. सो याच्यामध्ये हे प्रोजेस्टेरॉन हे 5 अल्फा प्रेग्नेनचं डेरिव्हेटिव्ह आहे. 5 अल्फा प्रेग्नेन हे दुसरं स्टिरॉइड आहे की ज्याच्यापासून हे प्रोजेस्टेरॉन बनवलं गेलेलं आहे, की ज्याच्यामध्ये डबल बॉन्ड आहेत 4 अँड 5 पोझिशनला, म्हणजे या ठिकाणी डबल बॉन्ड आहे. त्याच्यानंतर इट कंटेन 2 कीटो ग्रुप, दॅट इज धिस वन, 2 keto group, that is position number 3 and position number 20. Okay, so this progesterone is a colorless or white or yellowish white crystalline powder. जर त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी आपण बघितल्या प्रोजेस्टेरॉनच्या, तर तो कलरलेस असतो किंवा व्हाईट फॉर्म किंवा येलो क्रिस्टलाइन पावडर फॉर्म मध्ये तो अवेलेबल असतो. सो देन इट basically dimorphous, that it exists in 2 crystalline form, that is alpha progesterone and beta progesterone. Okay, so हा डायमॉर्फस फॉर्म मध्ये अवेलेबल असतो, कारण त्याचे दोन फॉर्म आपल्याला अमॉर्फस फॉर्म आपल्याला बघायला मिळतात. एक म्हणजे अल्फा प्रोजेस्टेरॉन विच मेल्ट ॲट 128 डिग्री सेल्सिअस, की ज्याचा मेल्टिंग पॉईंट 128 डिग्री सेल्सिअस असतो, आणि दुसरा बीटा प्रोजेस्टेरॉन विच मेल्ट ॲट 121 डिग्री सेल्सिअस, की ज्याचा मेल्टिंग पॉईंट 121 डिग्री सेल्सिअस असतो. सो देर आर 2 फॉर्म्स अवेलेबल. सो एमसीक्यूच्या दृष्टीने व्यवस्थित लक्षात ठेवा, अल्फा प्रोजेस्टेरॉन 128 डिग्री सेल्सिअस, बीटा प्रोजेस्टेरॉन 121 डिग्री सेल्सिअस. Then it is practically insoluble in water but very freely soluble in ethanol. वॉटर मध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे, पण इथेनॉल मध्ये तो इझिली सोल्युबल होऊन जातो. इट इज सेन्सिटिव्ह टू अल्कलीज अँड लाईट. अल्कलीज म्हणजे जे सोडियम हायड्रॉक्साईड, पोटॅशियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, कॅल्शियम हायड्रॉक्साईड यांच्यासाठी तो सेन्सिटिव्ह आहे. यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला किंवा लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये, आणि त्याचबरोबर लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो खराब होऊ शकतो. ओके, सो इट हॅज द युज्युअल प्रॉपर्टीज ऑफ कीटोन फॉर्मिंग डायोक्सोन. सो जशा कीटोनच्या प्रॉपर्टीज असतात तशा याच्या बेसिकली प्रॉपर्टीज असतात. अँड इट इज ॲडमिनिस्टर बाय इंट्रामस्क्युलर इंजेक्शन ॲज अ ऑइली सोल्युशन. आणि प्रोजेस्टेरॉन हे इंट्रामस्क्युलरली ऑइली सोल्युशनच्या फॉर्ममध्ये इंजेक्शनद्वारे ॲडमिनिस्टर केलं जातं. देन त्याची स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन जर बघितली, ॲज इट इज सेन्सिटिव्ह टू अल्कली अँड लाईट. अल्कली आणि लाईटपासून आपल्याला त्याला प्रोटेक्ट करायचं आहे. सो इट शुड बी केप्ट इन वेल क्लोज कंटेनर प्रोटेक्टेड फ्रॉम लाईट. वेल क्लोज कंटेनरमध्ये लाईटपासून प्रोटेक्ट करून आपल्याला त्याला स्टोअर करायचा आहे. देन त्याचे युजेस काय काय आहेत. सो प्रोजेस्टेरॉन इट इज यूज टू ट्रीट थ्रीटन अँड हॅबिच्युअल अबॉर्शन्स. ओके, डिसफंक्शनिंग युटेराइन ब्लीडिंग, endometriosis, the presence of membranous material in the kind of lining the womb at the other side of the cavity of the pelvis. So याला कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये यूज केला जातं, त्याचे थ्रीटन और हॅबिच्युअल अबॉर्शन्स. म्हणजे काय होतं की ॲबॉर्शन जे होतं प्रेग्नन्सीच्या वेळेला, गर्भ पडून जाणं, ते जर लाईफ थ्रिटनिंग असेल की त्याच्यामुळे त्या लेडीजचा जीव जाणार असेल, तर त्या कंडिशनला आपण प्रोजेस्टेरॉन यूज करू शकतो. देन डिसफंक्शनिंग युटेराइन ब्लिडिंग, युटेरसमधून ब्लिडिंग होत असेल तर त्या कंडिशनला. देन एंडोमेट्रोसिस म्हणजे जो युटेराइनचा जो इंटरनल वॉल आहे एंडोमेट्रियम, त्याचं इन्फेक्शन झालं असेल तर त्या कंडिशनला.
डिसमेनोरिया दॅट इज पेनफुल ऑर डिफिकल्ट मेनिस्ट्रेशन, मेनिस्ट्रेशनच्या वेळेला जर जास्तीत जास्त पेनिंग होत असेल तर त्याला डिसमेनोरिया म्हणतात, ते ट्रीटमेंटसाठी आपण त्याला यूज करू शकतोय. देन प्री मेनिस्ट्रल टेन्शन अँड एंडोमेट्रियल कार्सिनोमा. प्री मेनिस्ट्रल टेन्शन म्हणजे काय की मेनिस्ट्रल सायकल येण्याच्या आधी टेन्शन येणं त्या लेडीजला, सो ते टेन्शन रिलीव्ह करण्यासाठी प्रोजेस्टेरॉन यूज करू शकतो. त्याचबरोबर एंडोमेट्रियल कार्सिनोमा म्हणजे काय तर एंडोमेट्रियम जे आहे युटेराइन लाइनिंग, युटेरसचं जे लाइनिंग आहे एंडोमेट्रियम, त्याचा कॅन्सर झाला असेल तर त्याच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा प्रोजेस्टेरॉनला यूज करू जाऊ शकतं. देन मार्केटेड प्रिपरेशन फक्त इंजेक्शन्सच आहेत, कारण प्रोजेस्टेरॉन हे इंजेक्शन फॉर्ममध्ये इंट्रामस्क्युलरली दिलं जातं. सो इट इज अवेलेबल इन इंजेक्शन फॉर्म, सो प्रोजेस्टेरॉन इंजेक्शन्स. ओके. देन नेक्स्ट इज brand names for this progesterone are basically Progestin, Proluton, Lutocycline, Corlutin and Nolutrons. Okay, so these are the brand names for this progesterone. Okay, the next steroidal compound is testosterone. Okay, again this testosterone is basically मेल सेक्स हार्मोन आहे टेस्टोस्टेरॉन हे, जे बेसिकली आपण मगाशीच बघितलं जेंट्समध्ये सेकंडरी कॅरेक्टरिस्टिक्स, त्याचबरोबर जे डेव्हलपमेंट आहेत मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं, ते डेव्हलप करण्यामध्ये हे टेस्टोस्टेरॉन हार्मोन महत्त्वाची भूमिका बजावत असतं. अगदी सिंपल स्ट्रक्चर आहे की जे 5 मॉलिक्युल्स आहेत त्याच्या जे बेसिक स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक डबल बॉन्ड, इथे एक डबल बॉन्ड कीटो ग्रुप, त्याच्यानंतर इथे मिथाइल ग्रुप आणि 5 मेंबर रिंगला हायड्रॉक्सी ग्रुप आपल्याला अटॅच करायचा आहे. ओके, सो दिस टेस्टोस्टेरॉन, द टेस्टोस्टेरॉन इज केमिकली 17 बीटा हायड्रॉक्सी 4 dendrosterone 3-ONE. Okay, so there is hydroxyl group at 17 position. टेस्टोस्टेरॉन मध्ये 17 नंबर पोझिशनला हायड्रॉक्सिल ग्रुप असतो अँड डबल बॉन्ड बिटवीन 4 and 5, 4 and 5 कार्बन मध्ये डबल बॉन्ड असतो अँड देर इज कीटो ग्रुप और ऑक्सो ग्रुप ॲट 3rd पोझिशन. सो टेस्टोस्टेरॉन मध्ये 17 नंबर कार्बन ॲटमला हायड्रॉक्सी ग्रुप असतो, 4 नंबर आणि 5 नंबर पोझिशनला डबल बॉन्ड अँड 3rd नंबर पोझिशनला त्याचा oxo or keto group present असतो. So this testosterone basically administer as a propionate or phenyl propionate. So त्याच्या propionate salt किंवा phenyl propionate salt form मध्ये त्याला basically administer केला जातो. So testosterone may be administered in aqueous suspension by injections or implants. So त्याचं aqueous suspension तयार केलं जातं आणि injections किंवा implants म्हणजे सलाईन मारून टेस्टोस्टेरॉन administer केलं जातं. त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी काय काय आहेत टेस्टोस्टेरॉनच्या? सो बेसिकली इट इज व्हाईट अँड ओडरलेस क्रिस्टलाइन पावडर. व्हाईट कलर फॉर्म मध्ये क्रिस्टलाइन पावडर आहे आणि कम्प्लिटली ओडरलेस आहे, कोणताही ओडर नसतो त्याला. इट इज प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर अँड फ्रीली सोल्युबल इन इथॅनॉल. इथॅनॉलमध्ये तो कम्प्लिटली फ्रीली सोल्युबल आहे, पण वॉटरमध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे. सो इट इज अफेक्टेड बाय लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अफेक्ट होतो. सो दिस बेसिकली स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन करताना आपल्याला ती कंडिशन लक्षात घ्यायची. सो टेस्टोस्टेरॉनची स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन्स काय आहेत तर इट शुड बी अफेक्टेड बाय लाईट. सो इट शुड बी स्टोर इन वेल क्लोज कंटेनर अँड प्रोटेक्टेड फ्रॉम लाईट. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो डिग्रेड होतोय, सो आपल्याला त्याला वेल क्लोज आणि लाईट प्रोटेक्टेड कंटेनरमध्ये त्याला स्टोअर करायचा आहे. देन युजेस काय आहेत? इट इज अँड्रोजन अँड अनाबॉलिक स्टिरॉइड. अँड्रोजन कॅटेगरीमधलं हे एक स्टिरॉइड आहे आणि अनाबॉलिक स्टिरॉइड आहे. सो इट इज यूज in case of hypogonadism, that is defective development of gonad, in this case of testicles. hypogonadism म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मेलमध्ये बेसिकली गोनॅड्स म्हणजे टेस्टिसची डेव्हलपमेंट व्यवस्थित झाली नसेल तर ते डेव्हलप करण्यासाठी टेस्टोस्टेरॉन एक्सटर्नली दिलं जातं. इट इज यूज टू ट्रीट पोस्ट मेनोपॉझल ब्रिस्ट कार्सिनोमा. सो पोस्ट मेनोपॉझल ब्रिस्ट कार्सिनोमा म्हणजे काय तर कॅन्सर ऑफ ब्रिस्ट आफ्टर मेनोपॉज. म्हणजे मिनिस्ट्रल सायकल येणे थांबल्यानंतर जो पिरियड असतो त्याला मेनोपॉज म्हणतात. त्या मेनोपॉजमध्ये जर लेडीजला कार्सिनोमा म्हणजे कॅन्सर झाला असेल, ब्रिस्ट कॅन्सर, तर त्या ट्रीटमेंटसाठी या टेस्टोस्टेरॉनला यूज केलं जातं. देन इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ ऑस्टिओपोरोसिस, दॅट इज फ्रॅजॅलिटी ऑफ बोन म्हणजे हाडं ठिसूळ होणं, हा जो रोग आहे ऑस्टिओपोरोसिस, त्याच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा टेस्टोस्टेरॉन दिलं जातं. देन याचे
फार्मास्युटिकल फॉर्म कोणते आहेत तर दोन आहेत, एक म्हणजे इम्प्लांट्स आणि दुसरा इंजेक्शन, दॅट इज टेस्टोस्टेरॉन इम्प्लांट अँड टेस्टोस्टेरॉन इंजेक्शन्स. देन ब्रँड नेम्स काय काय आहेत बघूया टेस्टोस्टेरॉनचे. इट इज ॲक्वावायरोन, टेस्टोवायरोन, पॅरेंड्रेन, टेस्टानोन, टेस्टोवायरोन डिपॉट अँड सस्टानोन. So these are the brand names for the testosterone. So this is regarding the testosterone. The next steroid is Oyster Diol. Next steroid is the Oyster Diol. So regarding this Oyster Diol, the structure is on your screen. This is the structure for Oyster Diol. So Oyster Diol, it is a huge Oyster Diol. It is a basically oestrogens. हे oestrogens आहेत. It has a structure given on your screen. So this oestradiol has a benzoate and oestradiol dipropionate ester form. So हा बेसिकली oestradiol हा benzoate आणि dipropionate या ester फॉर्म मध्ये त्याला बेसिकली यूज केलं जातं की ज्याच्यामध्ये थर्ड पोझिशनला हायड्रॉक्सी ग्रुप असतो, 70 पोझिशनला कीटो ग्रुप्स असतो. ओके, सो these are the structure for the oestradiol. Then physical property of this oestradiols are this is occur as a benzoate ester which is colorless crystal or the white odorless crystalline powder. एक तर कलरलेस क्रिस्टल फॉर्म मध्ये तो अवेलेबल असतो मार्केटमध्ये किंवा कम्प्लिटली व्हाईट क्रिस्टलाइन पावडर फॉर्म मध्ये तो अवेलेबल आहे आणि तो कम्प्लिटली ओडरलेस आहे, त्याला कोणताही ओडर नाही आहे. इट मेल्ट बिटवीन 191 अँड 198 डिग्री सेल्सिअस. मेल्टिंग पॉईंटची रेंज त्याची 191 ते 198 डिग्री सेल्सिअसच्या रेंजमध्ये आहे. सोल्युबिलिटी जर बघितली तर प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर बट स्लाइटली सोल्युबल इन इथेनॉल अँड स्पॅरिंगली सोल्युबल इन ॲसिटोन. वॉटरमध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे, इथेनॉलमध्ये स्लाइटली थोड्या प्रमाणात सोल्युबल आहे, पण त्याचबरोबर ॲसिटोनमध्ये अगदी स्पॅरिंगली सोल्युबल तो आहे. ओके, देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन जर बघितली, सो देर इज सिम्पल स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन बट ॲज दिस ओएस्ट्राडियोल इज अफेक्टेड बाय लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो अफेक्ट होतो. त्याच्यामुळे आपल्याला ती कंडिशन्स लक्षात घेतली पाहिजे. सो इट कॅन बी स्टोर इन वेल क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. देन uses, so it is a oestrogen similar like estrogen, so it is used to treat deficiency state. काही डिफिशियन्सी म्हणजे काही कमतरते, कुठल्याही गोष्टीच्या कमतरतेमुळे होणारे आजार ट्रीटमेंटसाठी आपण त्याला यूज करू शकतो. राईट, मेनोपॉझल सिंड्रोम म्हणजे ज्यावेळी मेन्स्ट्रुअल सायकल थांबते त्यावेळेला काही पेनिंग होतं लेडीजमध्ये, काही डिफिशियन्सी निर्माण होतात, त्या ट्रीट करण्यासाठी याला यूज केलं जातो. डिले ऑनसेट ऑफ प्युबरिटी इन मेलमध्ये प्युबरिटी डिले करण्यासाठी. प्युबरिटी म्हणजे काय तर स्टॉपेज ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल अँड स्टॉपेज ऑफ डेव्हलपमेंटल सेकंडरी कॅरेक्टरिस्टिक्स, याला प्युबरिटी म्हणतात. इट इज ऑल्सो यूज टू कंट्रोल प्रोस्टॅटिक कार्सिनोमा, दॅट इज कॅन्सर ऑफ प्रोस्टेट ग्लँड. जेंट्समध्ये जी प्रोस्टेट ग्लँड असते तिचा म्हणजे जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा भाग आहे तिचा कॅन्सर, दॅट इज प्रोस्टेटिक कार्सिनोमा, त्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा या ओएस्ट्राडियोलला यूज केलं जातं. देन ऑफिशियल प्रिपरेशन्स काय आहेत तर इंजेक्शन फॉर्ममध्ये हे ओएस्ट्राडियोल अवेलेबल असतं, दॅट इज ओएस्ट्राडियोल बेन्झोएट इंजेक्शन्स. ओके, देन ब्रँड नेम्स काय काय आहेत त्याची. ब्रँड नेम्स आर ओविसायक्लिन, प्रोगायनॉन, डिपोट, गायनर्जन अँड गायनोस्टेल. So these are the brand names for oestradiol. Okay, so this is regarding the oestradiol. Then last compound is nandrolone. Last compound is the nandrolone from the steroid. So their structure on your skin, so this is the nandrolone. Nandrolone is nothing but it is the 19 nor testosterone, which means it has almost similar structure of testosterone except for fact there it is no angular methyl group corresponding to 19th carbon atom. So याच्यामध्ये काय असतं this nandrolone is a 19 nor testosterone. म्हणजे काय तर ह्याचं स्ट्रक्चर हे टेस्टोस्टेरॉनशी सिमिलर आहे, फक्त याच्यामध्ये फरक काय असतो तर इथे या ठिकाणी कर्सर फिरतोय त्या ठिकाणी 19 कार्बन ॲटमला अँग्युलर मिथाइल ग्रुप अब्सेंट असतो. इथे जर आपण अँग्युलर मिथाइल ग्रुप दिला तर हे स्ट्रक्चर टेस्टोस्टेरॉनचं होईल आणि हा मिथाइल ग्रुप काढला तर हे स्ट्रक्चर नॅन्ड्रोलोनचं होईल. ओके, सो दिस इज डिफरन्स बिटवीन नॅन्ड्रोलोन अँड टेस्टोस्टेरॉन. सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत. इट इज व्हाईट टू क्रीमी व्हाईट क्रिस्टलाइन पावडर विथ फेंट अँड कॅरेक्टरिस्टिक्स ओडर. सो हा व्हाईट
किंवा व्हाईट क्रिस्टल क्रीमी व्हाईट क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये अवेलेबल असतो की ज्याला फेंट किंवा स्वतःचा असा कॅरेक्टरिस्टिक्स ओडर आहे. इट इज प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर बट फ्रीली सोल्युबल इन इथेनॉल, इथर, क्लोरोफॉर्म अँड फिक्स्ड ऑइल. ओके, वॉटरमध्ये तो कम्प्लिटली इनसोल्युबल आहे, पण काही सोल्युशन आहेत की ज्याच्यामध्ये तो फ्रीली इझिली सोल्युबल होतो, ती म्हणजे इथेनॉल, इथर, क्लोरोफॉर्म आणि फिक्स्ड ऑइल्स. ओके, सो इट मेल्ट ॲट व्हेरी लो टेम्परेचर ॲट 35 डिग्री सेल्सिअस, सो इट शुड बी केअरफुली स्टोअर्स. ओके, सो हा अगदी कमी टेम्परेचरला मेल्ट होऊन जातो, अगदी 35 डिग्री सेल्सिअसला हा मेल्ट होतो, त्याच्यामुळे स्टोअर करताना आपल्याला ती स्टोरेजची प्रिकॉशन घेतली पाहिजे. सो व्हॉट आर द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस नॅन्ड्रोलोन? सो दिस इट शुड बी स्टोअर अंडर नायट्रोजन. ओके, नायट्रोजन ॲटमॉस्फिअरमध्ये आपल्याला स्टोअर करायचा आहे ॲट टेम्परेचर 2 to 8 डिग्री सेल्सिअस, कारण 35 डिग्री सेल्सिअसला सुद्धा तो मेल्ट होतो, तो अगदी कोल्ड पोझिशनला आपल्याला त्याला स्टोअर करायचा आहे, तो म्हणजे 2 to 8 डिग्री सेल्सिअस अँड प्रोटेक्टेड फ्रॉम लाईट, आणि लाईट पासून आपल्याला त्याला काय करायचं आहे, प्रोटेक्ट करायचा आहे. सो ॲज इट इज ॲनाबॉलिक स्टिरॉइड, इट इज मेनली यूज फॉर इन्क्रीजिंग बॉडी वेट आफ्टर ॲक्यूट इलनेस. हा ॲनाबॉलिक स्टिरॉइड आहे, म्हणजे बॉडीमधलं मेटाबॉलिझम वाढवतो, न्यूट्रिशन ॲब्सॉर्बंट वाढवतो, त्याच्यामुळे जिथं ॲक्यूट इलनेस येतो, म्हणजे जसं एड्स असतील, TB असतील किंवा कॅन्सर असेल की ज्याच्यामध्ये बॉडीचं वेट लॉस होतं, त्यावेळी वेट गेन करण्यासाठी, पुन्हा बॉडीचं वेट गेन करण्यासाठी, इन्क्रीज करण्यासाठी हे नॅन्ड्रोलोन स्टिरॉइड दिलं जातं. त्याचे फॉर्म कोणते कोणते अवेलेबल आहेत, तर फक्त इंजेक्शन्स फॉर्म आहेत, नॅन्ड्रोलोन डेकोनेट इंजेक्शन आणि नॅन्ड्रोलोन फिनाइल प्रोपिनेट इंजेक्शन. देन ब्रँड नेम्स कोणती कोणती आहेत, तर ड्युराबोलिन, डेक्काड्युराबोलिन, लॉरोबोलिन, व्ही आणि डेक्काड्युराबोल्स. सो दीज आर द ब्रँड नेम्स फॉर दिस नॅन्ड्रोलोन. Then next is we are going to discuss the repetitive question which are asked in exam, final MSBT exam from this steroidal. ओके, आता आपण रिपिटेटिव्ह क्वेश्चन डिस्कस करणार आहोत की जे MSBT एक्झाममध्ये या स्टिरॉइडल ड्रगवरती विचारले गेले रिपिटेटिव्हली. सो व्हॉट डू यू नो अबाउट ॲड्रिनल कॉर्टिकॉइड्स हार्मोन, गिव्ह द युजेस अँड ऑफिशियल प्रिपरेशन ऑफ हायड्रोकॉर्टिसोन. सो ॲड्रिनल कॉर्टिकॉइड हार्मोन म्हणजे काय हे सांगायचं आणि हायड्रोकॉर्टिसोनची युजेस आणि ऑफिशियल प्रिपरेशन द्यायचे. सो ॲड्रिनल कॉर्टिकल हार्मोन म्हणजे काय? सो दीज आर द स्टिरॉइडल हार्मोन सिक्रेटेड बाय कॉर्टेक्स ऑफ ॲड्रिनल ग्लँड्स. ओके, ॲड्रिनल कॉर्टिकॉइड हार्मोन म्हणजे काय? अशी हार्मोन की जी ॲड्रिनल ग्लँड किडनीच्या वरती असते, तिच्या कॉर्टेक्स भागातून सिक्रेट केली जातात, ती हार्मोनना काय म्हटलं जातं? ॲड्रिनल कॉर्टिकॉइड हार्मोन असं म्हटलं जातं. दीज आर ऑफ 2 टाइप्स, आणि ॲड्रिनल कॉर्टिकॉइडचे 2 प्रकार आहेत. कोणते? ग्लुकोकॉर्टिकॉइड आणि मिनरॅलोकॉर्टिकॉइड्स. ॲड्रिनल कॉर्टिकॉइडचे 2 प्रकार, ग्लुकोकॉर्टिकॉइड्स आणि मिनरल कॉर्टिकॉइड. द ग्लुकोकॉर्टिकॉइड आर नेसेसरी टू रेग्युलेट कार्बोहायड्रेट, लिपिड अँड प्रोटीन मेटाबॉलिझम. फॉर एक्झाम्पल कॉर्टिसोन अँड हायड्रोकॉर्टिसोन. त्यातलं जे ग्लुकोकॉर्टिकॉइड्स आहेत ते कार्बोहायड्रेट, फॅट आणि प्रोटीन मेटाबॉलिझमसाठी गरजेचं असतं बॉडीला, आणि एक्झाम्पल आहे कॉर्टिसोन आणि हायड्रोकॉर्टिसोन. आणि मिनरल कॉर्टिकॉइड्स आर नेसेसरी टू रेग्युलेट सॉल्ट अँड वॉटर मेटाबॉलिझम. दे मेंटेन द इलेक्ट्रोलाइट बॅलन्स. एक्झाम्पल इज अल्डोस्टेरॉन. आणि त्यातलं जे मिनरल कॉर्टिकॉइड्स आहे ते बॉडीचं सॉल्ट आणि वॉटर मेंटेन ठेवण्यासाठी, त्याचबरोबर इलेक्ट्रोलाइट जो बॅलन्स आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी गरजेचं असतं. एक्झाम्पल आहे त्याचं अल्डोस्टेरॉन. देन युजेस ऑफ हायड्रोकॉर्टिसोन आपण बघितलेले आहेत मागाशीच. दे आर युजेस फॉर व्हरायटी ऑफ द डिसीज ट्रीटमेंट. सो इट इज यूज फॉर replacement therapy in adrenal cortical failure or hypopituitarism, that is low production of hydrocortisone and aldosterone. जर बॉडीमध्ये हायड्रोकॉर्टिसोन आणि अल्डोस्टेरॉन लेवल लो होत असेल तर एक्सटर्नली हायड्रोकॉर्टिसोन देऊन आपण रिप्लेसमेंट थेरपी यूज करू शकतो. इट इज यूज टू ट्रीट अस्थमा अँड रेस्पिरेटरी डिसीज. रेस्पिरेटरी डिसीज किंवा अस्थमा म्हणजे कफ खोकल्यापासून सगळे त्याच्या ट्रीटमेंटसाठी. इट इज यूज टू ट्रीट ॲलर्जिक अनाफिलिक रिॲक्शन, to treat disease of connective tissue, that is rheumatoid disease, rheumatoid arthritis, osteoarthritis, to treat collagen disease, that is lupus erythematosus. ओके, सो ॲलर्जिक रिॲक्शन मध्ये कॉर्टिसोन, हायड्रोकॉर्टिसोन, त्याच्यानंतर रुमॅटॉइड आर्थरायटिस, ऑस्टिओआर्थरायटिस आताच आपण बघितलेला आहे ज्याच्यामध्ये तो यूज केला जातो. इट इज यूज टू ट्रीट डर्मॅटॉलॉजिकल डिसीज अँड टू ट्रीट ॲडिसन डिसीज. सो स्किन रिलेटेड डिसीजमध्ये सुद्धा त्याला यूज करतात. इट इज यूज टू ट्रीट क्रोनिक लिम्फॅटिक ल्युकेमिया अँड टू प्रिव्हेंट हायपर कॅलेमिया. लिम्फॅटिक म्हणजे लिम्फॅटिक सिस्टीमचा कॅन्सर ट्रीटमेंटसाठी यूज करू शकतो. त्याचबरोबर हायपर कॅलेमिया ज्याच्यामध्ये बॉडीमध्ये
सोडियमचं प्रमाण वाढतं त्याच्या ट्रीटमेंटसाठी यूज करू शकतो. सो याची ऑफिशियल प्रिपरेशन कोणती कोणती आहेत तर हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट इंजेक्शन, हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट ऑइंटमेंट, हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट निओमायसिन आय ड्रॉप्स, हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट क्ल्युक्विनॉल ऑइंटमेंट, हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट निओमायसिन आय ऑइंटमेंट, हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट क्रीम आणि हायड्रोकॉर्टिसोन ॲसिटेट टॅबलेट्स. Okay, so you understand what is mean by adrenocortical hormones and uses and the property of hydrocortisone. The next repeated question asked in MSBT exam are uses of cortisone. So uses of cortisone and hydrocortisone are similar. So cortisones, it is used as an anti-inflammatory. So cortisone is a steroidal that prevent the release of substance in body that causes inflammation. So body मध्ये ज्या ज्या गोष्टींमुळे इन्फ्लामेशन होतं ते बेसिकली इन्फ्लामेशन होणाऱ्या गोष्टी आहेत त्या म्हणजे ॲलर्जिक सबस्टन्स रिलीज होणं किंवा इन्फ्लामेटरी सबस्टन्स रिलीज होणं त्यांचं रिलीज थांबवण्याचं काम कॉर्टिसोन करतो आणि तो अँटी इन्फ्लामेटरी ॲक्टिव्हिटी दाखवतो. कॉर्टिसोन इज यूज टू treat different conditions such as allergic disorder, skin condition, ulcerative colitis, arthritis, psoriasis and breathing disorders. Then next it is used in treatment of rheumatoid arthritis and osteoarthritis. Then treatment of lung infection and treat allergic conjunctivitis म्हणजे डोळ्याचं conjunctivitis म्हणजे डोळे येणं जो प्रकार आहे त्याच्या ट्रीटमेंटसाठी. It has immunosuppression actions. It is used in organ transplantation and autoimmune disorders. एखादा ऑर्गन ट्रान्सप्लांट करायचं असेल तर त्यावेळेला कॉर्टिसोन यूज करू शकतो कारण इम्युन सप्रेसंट ॲक्शन आहे त्याला आणि ऑटोइम्युनो डिसऑर्डर इम्युनो सिस्टीम हायपर ॲक्टिव्ह झाली असेल तर यूज करू शकतो. देन इट इज ऑल्सो यूज इन ट्रीटमेंट ऑफ ॲडिसन डिसीज. ॲडिसन डिसीजच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा वापरू शकतो. देन युजेस ऑफ प्रोजेस्टेरॉन आताच बघितले आपण. इट इज यूज इन हार्मोनल थेरपी रिप्लेसमेंट इन डिफिशियन्सी ऑफ प्रोजेस्टेरॉन. बॉडीमध्ये जर प्रोजेस्टेरॉन डिफिशियन्सी झाली असेल तर एक्सटर्नली प्रोजेस्टेरॉन देऊ शकतो. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ डिस्फंक्शन ऑफ युटेराइन ब्लिडिंग. युटेराइस मध्ये ब्लिडिंग होत असेल तर इन मेनिस्ट्रल सायकल डिसऑर्डर अँड प्री मेनिस्ट्रेशन टेन्शन. मेनिस्ट्रल सायकल रिलेटेड काही डिसऑर्डर किंवा मेनिस्ट्रल सायकल येण्याआधी काही टेन्शन घेत असेल लेडीज तर तिला ते देऊ शकतो आपण. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ निओप्लाझम ऑफ ब्रिस्ट अँड एंडोमेट्रियोसिस. ब्रेस्ट कॅन्सर आणि एंडोमेट्रियमच्या कॅन्सरमध्ये यूज केलं जातं. इट इज बीन इनकॉर्पोरेटेड इन टू इंट्रायुटेराइन डिव्हाइस फॉर अ फिमेल कॉन्ट्रासेप्शन्स म्हणजे मूल होऊ नये याच्यासाठी जे कॉन्ट्रासेप्टिव्ह यूज केले जातात तसंच इंट्रायुटेराइन डिव्हाइसमध्ये कॉर्टिसोन यूज केलं जातं. फॉर ट्रीटमेंट ऑफ हॅबिच्युअल ॲबॉर्शन प्रिव्हेंट करण्यासाठी की जे लाईफ थ्रेटनिंग आणि हॅबिच्युअल असेल. मेंटेनन्स ऑफ प्रेग्नन्सी इफ इट इज ऑकर. प्रेग्नन्सी झाली असेल तर ती मेंटेन ठेवण्यासाठी. आणि हॅबिच्युअल ॲबॉर्शन म्हणजे जर वेळेला जर एखाद्या लेडीजमध्ये ती प्रेग्नंट राहिली आणि ॲबॉर्शन होत असेल काहीही नसताना तर ॲबॉर्शन प्रिव्हेंट करण्यासाठी प्रोजेस्टेरॉन दिलं जातं. ओके. देन नेक्स्ट इज what is sex hormone, give the property, uses and official preparation of testosterone. सेक्स हार्मोन म्हणजे काय, टेस्टोस्टेरॉनची युजेस, प्रॉपर्टी आणि ऑफिशियल प्रिपरेशन लिहायचे आहेत. सो सेक्स आपण बघणार आहोत. सेक्स हार्मोन आर द हार्मोन विच आर प्रोड्यूस मेनली इन गोनाड्स, ओव्हरीज अँड टेस्टिस. सेक्स हार्मोन ही अशी हार्मोन्स आहेत की जे बेसिकली गोनाड्समध्ये, फिमेलच्या ओव्हरीजमध्ये आणि मेलच्या टेस्टिसमध्ये प्रोड्यूस होतात. They influence the development and maintenance of the structure directly and indirectly associated with the reproduction. रिप्रोडक्शनच्या रिलेटेड जी स्ट्रक्चर आहेत त्यांची डेव्हलपमेंट आणि त्यांचा मेंटेनन्स करण्याचं काम हे सेक्स हार्मोन करत असतं. सो देर आर थ्री मेन टाइप्स ऑफ सेक्स हार्मोन. 3 प्रकारचे सेक्स हार्मोन्स आहेत. एक म्हणजे अँड्रोजेनिक और अनाबॉलिक स्टिरॉइड, ओएस्ट्रोजन्स अँड प्रोजेस्टेरॉन. ही 3 प्रकारचे सेक्स हार्मोन बॉडीमध्ये असतात. अँड्रोजेनिक, अनाबॉलिक स्टिरॉइड, ओएस्ट्रोजन्स किंवा प्रोजेस्टेरॉन या 3 प्रकारचे सेक्स हार्मोन बॉडीमध्ये अवेलेबल असतात. देन टेस्टोस्टेरॉनच्या प्रॉपर्टी काय आहेत आताच आपण बघितल्या. व्हाईट क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये असतो, वॉटरमध्ये इनसोल्युबल आहे, फिक्स्ड ऑइलमध्ये सोल्युबल आहे, इनकम्पॅटेबल विथ ऑक्सिडायझिंग एजंट. ऑक्सिडायझिंग एजंटच्या कॉन्टॅक्टमध्ये तो आला नाही पाहिजे आणि लाईटपासून त्याला प्रोटेक्ट केला पाहिजे. देन त्याचे युजेस काय काय आहेत तर तो अनाबॉलिक ॲक्टिव्हिटी दाखवतो, अँड्रोजेनिक आणि अनाबॉलिक. सो तो प्रायमरी अँड्रोजन रिप्लेसमेंट थेरपीमध्ये आपण यूज करू शकतो की ज्याच्यामध्ये बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन डिफिशियन्सी असेल तर एक्सटर्नली टेस्टोस्टेरॉन देऊ शकतो. देन ॲनिमिक कंडिशनमध्ये, ऑस्टिओपोरायसिसमध्ये, ग्रोथ डिसऑर्डर्समध्ये, बेसिकली बॉईजमध्ये तेव्हा आपण टेस्टोस्टेरॉन देऊ शकतो. देन ॲथलेटिक परफॉर्मन्स इन्क्रीज करण्यासाठी आणि मसल टोन मेंटेन ठेवण्यासाठी त्याला यूज करू शकतो आपण. देन ब्रेस्ट कॅन्सरमध्ये त्याला आपण यूज करू शकतो पोस्ट मेनोपॉझल नंतर होणारा. देन
मॅस्टिया ट्रीटमेंट म्हणजे ज्याच्यामध्ये गायनोशियमचं इन्फेक्शन होतं त्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण याला यूज करू शकतो. देन ऑफिशियल प्रिपरेशन्स वेगवेगळे आहेत. टेस्टेस्टोरॉन इम्प्लांट इंजेक्शन अँड टेस्टेस्टोरॉन फिनाइल प्रोपिनेट इंजेक्शन्स अवेलेबल आहेत. देन इनलिस्ट सेक्स हार्मोन इन ह्युमन अँड एक्सप्लेन द रोल अँड युजेस ऑफ द टेस्टेस्टेरॉन. ओके, सेक्स हार्मोन आपल्याला इनलिस्ट करायचे कोणकोणती आहेत ती आताच आपण बघितली 3 प्रकारची. एक अँड्रोजेनिक, दुसरं ओएस्ट्रोजन्स आणि तिसरं प्रोजेस्टेरॉन. आणि आपल्याला रोल आणि युजेस टेस्टेस्टेरॉनचे सांगायचे आहेत. So there are 3 main types of sex hormone, that is androgenic or anabolic steroid, oestrogen and progesterone. So role of sex hormone, they are sex hormone which produce mainly in gonads, ovaries and testes. म्हणजे मागच्या क्वेश्चन म्हणजे ते डिस्क्रिप्शन होतं ते इथे आपल्याला टाकायचे. They influence the development and directly and indirectly associated with the reproduction. रिप्रोडक्शनच्या रिलेटेड जे जे ऑर्गन आहेत त्यांच्या डेव्हलपमेंटमध्ये ते हेल्प करतं. सो फर्स्ट अँड्रोजेनिक और ॲनाबॉलिक स्टेरॉइड. पहिलं अँड्रोजेनिक किंवा ॲनाबॉलिक स्टेरॉइड जे म्हणतो सेक्स हार्मोन. सो दे अँड्रोजन्स आर मेनली एबल टू मेंटेन डेव्हलपमेंट ऑफ सेकंडरी मेल सेक्स कॅरेक्टरिस्टिक्स, देअरबाय इन्क्रीजिंग व्हायरॅलिटी अँड लिबिडो. सो हे काय करतं अँड्रोजन्स बेसिकली सेकंडरी मेल सेक्स कॅरेक्टरिस्टिक जी आहेत म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ टेस्टीज, बियर्ड येणं, मस्टर्ड येणं, कंठ फुटणं ज्याला आपण म्हणतो, आवाज बदलणं, ह्या सगळ्या सेकंडरी कॅरेक्टरिस्टिक मेंटेन ठेवण्याची गोष्ट अँड्रोजेनिक स्टेरॉइड करतं. द अँड्रोजन्स आर एबल टू इन्क्रीज नायट्रोजन अँड वॉटर रिटेन्शन अँड स्टिम्युलेट स्केलेटल ग्रोथ. सो बॉडीमध्ये वॉटर आणि नायट्रोजन रिटेन करण्याचं काम ते करतं. त्याचबरोबर स्केलेटन म्हणजे पूर्ण सगळ्या हाडांची ग्रोथ होण्यामध्ये ते मदत करतं. देन सेकंड आहे ते ओएस्ट्रोजन. So estrogen influence development and maintenance of secondary female characteristic. Androgen secondary male characteristic, oestrogen secondary female characteristic maintain करतं. So these are also able to control cyclic changes in which uterus and vagina are subjected during menstrual cycle. So menstrual cycle ची जी पूर्ण सायकल आहे की ज्याच्यामध्ये युटेरस आणि बेसिकली वजायना हा त्या सायक्लिक त्याचा लेअर निघून जातो, युटेरसमध्ये ओव्हा रिलीज होतो, ही जी सायकल आहे ती तो मेंटेन करतो एस्ट्रोजन. दे आर ऑल्सो एसेन्शियल फॉर मेंटेनन्स ऑफ प्रेग्नन्सी. त्याचबरोबर तो प्रेग्नन्सी सुद्धा मेंटेन करतो. दे ऑल्सो एक्झिट अनाबॉलिक इफेक्ट ऑन प्रोटीन मेटाबॉलिझम अँड वॉटर रिटेन्शन. प्रोटीनचं मेटाबॉलिझम करून तो ग्रोथ आणि न्यूट्रिएंट ॲब्सॉर्प्शन वाढवतो आणि वॉटर रिटेन्शनमध्ये सुद्धा मदत करतो. देन प्रोजेस्टेरॉन, these are necessary for various changes take place in uterus and vagina during menstrual cycle. So menstrual cycleच्या वेळेला वजायना आणि युटेरसमध्ये जे चेंजेस घडून येतात त्याच्यासाठी हा प्रोजेस्टेरॉन बेसिकली गरजेचा आहे. फॉर डेव्हलपमेंट ऑफ मॅमरी टिश्यू अँड फॉर मेंटेनन्स ऑफ प्रेग्नन्सी. मॅमरी टिश्यू म्हणजे मॅमरी ग्लँड्स की ज्याच्यामधून मिल्क सिक्रेशन होतं फिमेलमध्ये प्रेग्नन्सीच्या वेळेला, त्याचे डेव्हलपमेंट हा करतो. देन टेस्टेस्टोरॉनचे युजेस काय आहेत? इट इज यूज फॉर मेल रिप्लेसमेंट थेरपी इन हायपोगोनेडिझम. म्हणजे जर टेस्टेस्टोरॉन सिक्रेट करत नसतील तर ते आपण एक्सटर्नली देऊ शकतो. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ गायनेकोमॅस्टिया. then used in treatment of palliative treatment of dismaintained breast cancer in post menopausal. मेनोपॉझल मध्ये नंतर मेन्स्ट्रुअल सायकल थांबल्यानंतर जर ब्रेस्ट कॅन्सर झाला असेल तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा आपण याला यूज करू शकतो. सो दीज आर द युजेस फॉर द टेस्टेस्टेरॉन अँड दिस इज द एंड अप ऑफ चॅप्टर स्टिरॉइडल ड्रग. इथे आपला स्टिरॉइडल ड्रग चॅप्टर जो आहे तो काय झालेला आहे, एंड झालेला आहे. आपण व्यवस्थित थेअरी सुद्धा बघितलेली आहे आणि त्याचबरोबर रिपीटेटिव्ह क्वेश्चन या चॅप्टरमधले जे MSBT मध्ये विचारलेले आहेत ते सुद्धा आपण डिस्कस केलेले आहेत. सो हिअर वी एंड अप विथ अवर स्टिरॉइडल चॅप्टर. नाऊ वी आर सिलेबस मधला आपला फक्त एक चॅप्टर राहिलेला आहे अँटी निओप्लास्टिक एजंट की जो आपण नेक्स्ट लेक्चरला एंड करू. त्याच्यानंतर आपला सिलेबस संपेल. त्याच्यानंतर तुम्ही नोट्स आणि लेक्चरची रिव्हिजन करायची आहे कारण एक्झाम सुद्धा आता जवळ आलेले आहेत. सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.